कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. 4 कोटी रुपये खर्चाच्यान बांधिल्ल्या आमदार मॉडेल शाळेच्या नव्या इमारतीचे उद्घाटन. कारवारात सुमार 4 कोटी रुपयांच्या खर्चातल्यान बांधिल्ल्या आमदार मॉडेल वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या नव्या इमारतीचे उद्घाटन कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल हेंगलातीन झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निधीतल्यान उभारलेल्या या आधुनिक शाळा इमारतीच्या उद्घाटनावेळार विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर, शिक्षण विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. या वेळार आमदार सतीश सैल यांनी सांगले की शाळेक आणि कसली मूलभूत सुविधांची आवश्यकता असल्यार फुडल्या 3 महिन्यात उपलब्ध करून दिवचे आश्वासन दिले. या वेळार विद्यार्थ्यान शाळे मुखार पेवर्स बसोवचे, सायकल स्टँड, स्मार्ट टीव्ही, जेवणासाठी डायनिंग टेबल तसेच शुद्ध पिवच्या उदकाची सुविधा उपलब्ध करून दिवची मागणी केली. शाळेची PM श्री योजनेसाठी निवड झाल्यान भविष्यात शैक्षणिक दर्जो अजून उंचावतलो असो विश्वास आमदार सतीश सैल यांनी व्यक्त केलो. तसेच सुमार 18 लाख रुपये खर्चान उभारलेल्या गणित आणि विज्ञान प्रयोगशाळेचे उद्घाटन तेमगे हातीन झाले. या वेळार विधान परिषद सदस्य गणपती उळवेकर यांनी शाळेच्या विकासासाठी कायम सहकार्य करचे आश्वासन दिले. शाळेच्या वतीन मान्यवरांचो सत्कार केलो. कार्यक्रमाच्या अखेर आमदार सतीश सैल यांनी विद्यार्थ्यांक वही, पेन आणि चॉकलेटचे वाटप केले. ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತಾ ಇದೆ. ನಮ್ಮ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಪ್ರೀತಿಯ ಶಾಸಕರು, ನೆಚ್ಚಿನ ಶಾಸಕರು, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಕನ್ಸಲ್ಟೆನ್ಸಿ ಮತ್ತು ಏಜೆನ್ಸಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಆಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀಯುತ ಸತೀಶ್. कोंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंगफू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंगफू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. पन्नास घराक रस्तो ना. पावसाळ्यात गावांचो संपर्क तुटता. इतलेच न्ही तर मृतदेह उदकांतल्यान व्हरची पाळी येता. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात होन्नावर तालुक्यात दोड्ड हित्तलकेरी गावात पावसाळ्यात जनजीवन पुऱ्या प्रमाणात विस्कळीत जाता. आज बी 50 पेक्षा जास्त घराक रस्त्याची सुविधा उपलब्ध ना. ह्या कारणान ग्रामस्थाक जीव धोक्यात घालून कंबरभर उदकांतल्यान ये जा करची पडटा. शाळेत, कामाचेर आणि आस्पत्रेत वचीसाठी उदकांतल्यान चलत वचची पडटा. सिद्धापूर तालुक्यात मुसळधार पावस पडल्यार गावचो भायलो संपर्क पुराय प्रमाणात तुटता. व्हळा भरिल्ल्यान गांवकऱ्याक काळजी केंद्राचो आधार घेवचो पडटा. इतलेच न्ही तर गावात कोणाचो मृत्यू जाल्यार तेमगेलो मृतदेह उदकांतल्यान घेवन वचची पडटा. अशी अतिशय दुःखद परिस्थिती आज बी कायम आसा. गावाक कायमस्वरूपी रस्तो बांधून सुरक्षीत संपर्क दिवचे खातीर सरकारान तात्काळ लक्ष घालून बंदोबस्त करचो अशी मागणी गांवकारां खंयच्यान जाती आसा. गोवा सीमेकडल्या अखेती भागात 3 हत्तींचो धुमाकूळ.
ऊस आणि सुपारी बागायतीचे नुकसान, शेतकऱ्यामध्ये भयाचे वातावरण. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोडा तालुक्यात गोवा सीमेकडल्या अखेती ग्रामपंचायत वाठारात 3 रानहत्तीच्या वावरान शेतकरी आणि स्थानिक लोकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. हत्तीन शेतकरी व्यंकटेश देसाई हेमगेल्या ऊसाच्या शेतीचे तर सुरेश देसाई हेमगेल्या सुपारी बागायतीचे मोठे नुकसान केले असा. ह्या कारणान रान खात्यान तात्काळ उपाययोजना करची मागणी जाती असा. स्थानिकाल्या माहिती प्रमाणे फाटल्या कित्येक महिन्यापासून हे 3 हत्ती खानापूर आणि जोडा तालुक्याच्या सीमेवयल्या रान वाठारात वावरते असतात. खानापूर तालुक्यातल्या बरेच गावात भात, ऊस, मक्का आणि दुसरी पिकांचे नुकसान केल्यानंतर आता या हत्तींचा वावर जोडा तालुक्याच्या गोवा सीमेकडल्या अखेती वाठारात वाढील असा. ह्या कारणान सीमेवयल्या वाठारातल्या शेतकऱ्याली चिंता वाढील असा. सध्या भात लावणीचे हंगाम सुरू आशिल्ल्यान शेतकऱ्याक रातभर जागून आपल्या पिकाचे रक्षण करचे पडता. नुकसान झालेल्या पिकांचो तात्काळ पंचनामा करणं, शेतकऱ्याक नुकसान भरपाई दिवची अशी मागणी ग्रामस्थांनी केली. मानव हत्ती संघर्ष टाळचे खातीर वन खात्यान कायमस्वरूपी आणि परिणामकारक उपाययोजना राबवची गरज स्थानिकांनी व्यक्त केली. 3,000 रे ते काय आहे फाटलं सुटलं तो दादूल का तो फाटलो हो. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. देवी मऱ्या घाटात दरड कोसळलेल्यान वाहतुकीक अडथळो. कारवार. कुमटा शिरसी महामार्गाचेर देवी मऱ्या घाटात मुसळधार पावसामुळे दरड कोसळची घटना घडली. दरड कोसळल्यानंतर माती आणि झाडा रस्त्यावर पडिल्ल्यान काही वेळ वाहतुकीक अडथळो निर्माण जालो. घटनास्थळाचेर उपस्थित आशिल्ले वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांन एकत्र येऊन रस्त्यावर पडिल्ली झाडां हटयली आणि महामार्गावयली वाहतूक परत सुरळीत केली. दरम्यान या वाठारात पावस सुरूच आशिल्ल्यान वाहन चालकान घाट वाठारांतल्यान वयताना विशेष काळजी घेवची अशें आवाहन संबंधित अधिकाऱ्यांक केली. बैलजोडीक नांगर बांधून शेताची मशागत करची 70 वर्षाची तुळशी गौडा. कारवार. अंकोला तालुक्यातल्या शेटगिरी ग्रामपंचायत हद्दीतल्या हडव गावात सुमार 70 वर्षाची हालक्की समाजातली तुळशी गौडा हेमी आज बी बैलजोडीक नांगर दुंपून शेताची मशागत करतात. नांगरणीपासून बी पेरणीपर्यंतची सगळी कामां स्वतः करणं तेमी पुरुषाक लाजवील असे कष्टकर्ते असतात. ती गेल्या ह्या कष्टाळू स्वभावान त्या वाठारातल्या शेतकऱ्याक प्रेरणादायी झाले असतात. लहानपणापासून अत्यंत कठीण परिस्थितीत जीवन जगिल्या तुळशी गौडा हेमी संकटामुखार केन्नाच हार मानला. गवाल्या आणि चल्याल्या मृत्यूनंतर तेमी आपली शेती पडीत न दवरता शेतीची परंपरा कायम दवरली. आज ती आपल्या भुरग्यासह कुटुंबाच्या मदतीन शेतीची सगळी कामां स्वतः करतात. आईच्या आधुनिक युगात बरेच जण शेतीपासून पयस वयती असताना जमीन पेरल्याशिवाय जीवन शक्य ना हो संदेश तुळशी गौडा आपल्या कृतींतल्यान दिते असतात. कमी उलोवन जास्त काम करचे ही तेमगेली जीवनशैली असून तेमी श्रम संस्कृतीचे जिवंत उदाहरण ठरिल असतात. अशा कष्टकरी तुळशी गौडा हेमगेलो कृषी खात्यान गौरव करून पुरस्कारान सन्मानित करचे
अशी मागणी जाती असा. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मेळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.